नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज बर्गर. त्यासाठी फूड प्रोसेसरमध्ये मटार, गाजर आणि सिमला मिरची घेतली आहे. आता आपण भाज्या फूड प्रोसेसरमधून काढून घेऊया. एकीकडे आपण बटाटे आणि बीट उकडायला ठेवले. भाज्या चॉप करून झाल्या आहेत. आता आपण या भाज्यांवरती आलं मिरची लसूणची पेस्ट ठेवलेली आहे. बटाटे आपले उकडले, पण आपल्या ह्या पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. एक बीट पण आहे. इथे आपण बाइंडिंगसाठी पातळ पोहे घेतोय. हे आपल्याला फक्त धुवून घ्यायचे, भिजत नाही ठेवायचे. आता आपण इथे 1 चमचा तेल घातलंय. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकतोय, परतून घेऊया. आता आपण ह्या ज्या भाज्या चिरून घेतल्यात, बीट वगैरे आपण ते सगळं टाकतोय. आपण हे परतून घेऊया. आपण घालूया इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेत. आपण हिरवी मिरची घातली आहे म्हणून लाल तिखट घालत नाही, नाहीतर मग इथे या स्टेजला तुम्ही लाल तिखट घालू शकता. आता इथे मी थोडासा गरम मसाला टाकणार आहे. इथे मी बाइंडिंगसाठी थोडे पातळ पोहे भिजवून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आपण घालूया मीठ आणि थोडासा गरम मसाला. चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं हे झालंय मिश्रण. गॅस बंद करू आणि थोडंसं थंड होऊ देऊ. ताटात काढून घेऊया. इथे आपण बर्गरला लावायला स्प्रेड बनवतोय. इथे मेयोनीज घेतलंय. त्यामध्ये इथे आपण घालूया टोमॅटो केचप. हे घरीच बनवलेलं आहे. कसं बनवायचं आहे ह्याची व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. इथे आपला स्प्रेड तयार झाला आहे. याऐवजी तुम्ही नुसतं टोमॅटो केचप वापरलं तरी चालेल, किंवा बाजारात नवीन स्प्रेड मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते पण वापरू शकता. आता आपण याची टिक्क्या बनवून घेऊया. त्या टिक्क्या मोठ्याच असतात, थोड्या जाड्या. तुमच्याकडे लहान मोठा कशाही करा. परत बोल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान पण करू शकता, पण जनरली आपण ब्रेडच्या साईजलाच करतो. इथे आपण बर्गरच्या 4 टिक्क्या बनवल्या, तर मी 4 बर्गर घेतले. आता आपण हे टिक्की फ्राय करत नाही आहे, एअर फ्राय करतो आहे, डीप फ्राय करत नाही आहे. तर आपण इथे हा बटर पेपर ठेवला आहे. आपण त्यावरती ह्या टिक्क्या ठेवूया. इथे आपण थोडंसं तेल लावतो आहे ब्रशनी. इथे आपण 200 सेल्सिअसवर 20 मिनिट ठेवतो आहे. इथे आपल्या टिक्क्या छान झाल्यात. आपण हे बर्गरची पॅटी थोडी शेकून घेणार आहोत. पॅनमध्ये ठेवले, खाली तेल तूप काही टाकलेलं नाही आहे. आता आपण ब्रेडला स्प्रेड लावून घेऊया. आपण हे पत्ते टाकूया. टिक्की, टोमॅटो हे तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता. इथे आपला व्हेज बर्गर तयार झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करू शकता. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो काय तुम्हाला टाकायचं असेल नसेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर ही झटपट होणारी रेसिपी आहे. आम्ही पण एअर फ्रायमध्ये आज पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. त्यामुळे कसं झालं हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.